वाठोळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या सेक्स रॅकेटचा पोलिसांनी भांडाफोड केला आहे. गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. दोन महिलाच या रॅकेटच्या सूत्रधार निघाल्या. आंबिट चौकीन ग्राहकांसोबत दोन तरुणी आढळून आल्या तर त्यांच्याकडून देहव्यापार करून घेणाऱ्या दोन महिला दलालांना पोलिसांनी अटक केली आहे. प्रिया उर्फ इमली भुसिया राहणार पारडी, ममता बोद्रे उर्फ तिवारी राहणार वाठोळा अशी अटकेतील आरोपीची नावे आहेत. शनिवारी रात्री 8:30 सुमारास ऑरेंज नगर येथील प्लॉट क्रमांक 97 येथे पोलिसांनी धाड टाकली. संबंधित ठिकाणी देहव्यापार सुरू असल्याची माहिती खबऱ्यांच्या माध्यमातून मिळाली होती. पोलिसांनी डमी ग्राहकाच्या माध्यमातून याची शहानिशा केली व खात्री पडताच कारवाई केली. घटनास्थळावरून दोन पीडित महिला आढळल्या. त्यांच्याकडून पैशाचे आमिष दाखवून देहव्यापार करून घेतल्या जात असल्याचं पोलिसांना समजलं. हा अड्डा प्रिया 30 वर्ष पारडी व ममता 45 वर्ष वाठोडा यांच्याकडून चालवल्या जात होता. त्यांनी बऱ्याच तरुणीच्या गरिबीचा फायदा घेत त्यांना देहव्यापारात ओढले होते. दोन्ही महिलांविरुद्ध वाठोडा पोलीस ठाण्यात पिटा ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघींनाही अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक कविता इसारकर, प्रकाश माथनकर, लक्ष्मण चौरे, सचिन बडिये आदी पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली. हद्दीमध्ये एक महिला राहते, तिच्या घरी तिची एक मैत्रीण महिलांना उपलब्ध करून देते वेश्या व्यवसाय करता ही माहिती होती. या दोघी मिळून बालगाडीमध्ये ते काम करत होत्या. एक महिला ही महिलांना उपलब्ध करून देत होती आणि वाठोडामध्ये राहणारी जी आरोपी